नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट अशी चकली बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 2 वाट्या भरून मी तांदळाचं पीठ घेतलेले आणि सपाट वाटी बघा हे डाळ घेतलेले। वाट्या सेम आकाराचे आहेत त्या। मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे डाळ घ्यायचं बघा। एक वाटीचं जे माप आहे ना ते सेम करा, खाली वर करू नका। ओवा अर्धा चमच्याला पण कमी आहे। 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे। आता हे सगळं आपल्याला मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचे। मिक्सरला बघा एकदम बारीक करून घेतलेलं आहे। जर तुमचं बारीक नसेल वाटत तर तुम्ही जरा चाळून परत बारीक केलं तरी चालेल, पण माझ्या ह्याला बारीक झालेलं आहे एकदम। वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे पीठ टाकून घेऊया। कधी पण ही तांदळाचं जे पीठ असतं ना ते जुनं असावं, म्हणजे जुने तांदूळ असावेत। रेशनिंगचे तांदूळ जरी असले तर चालतील, कारण ज्याचा भात चिकट होतंय ना तसल्या तांदळाचं पीठ कधी घ्यायचं नाही। त्यामुळे काय होते, चकली नंतर सॉफ्ट होती। तात्पुरती कडक होती पण नंतर पण ती सॉफ्ट होती। आता ह्याच्यामध्ये ही जे आपण डाळ्याचं पीठ आणि बाकीचं साहित्य बारीक केलं होतं ना ते टाकून घ्यायचं। एकदम बघा बारीक झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना 1 चमचा तीळ घेतलेला आहे, थोडीशी हळद, 1 चमचा तिखटवाली मिरची पावडर आणि थोडीशी कलरवाली पण आहे, चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 चिमूट हिंग पावडर। 1 चमचा कडक गरम आपण तेल टाकायचं आहे। चमच्याचं माप बघा हे आहे। आता हे सगळं पहिलं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि गॅसवरनं कडक गरम पाणी करायला ठेवायचं। आपण मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम, एकदम कडक गरम पाणी केलेलं आहे, थोडं टाकायचं आणि मळून घ्यायचे बघा। जास्त एकदम टाकू नका, थोडं पाणी टाका, जसं लागल तसं। आणि गरम ह्याच्यामध्ये हातबीत घालू नका, भाजेल वगैरे। अशा पद्धतीत बघा थोडं पाणी टाकून आपण घट्टसर असं मळून घेऊया। अशा पद्धतीत बघा पीठ मळायचं, कधी पण जास्त घट्ट पण मळायचं नाही, जास्त सैल पण मळायचं नाही। शेवगा घेतलेला आहे, त्याला मी आतनं तेल लावल्याने चकली लावून घेतलेली आहे। त्यात पीठ घालूया आपण आणि पीठ कसं दाबून बसवायचं। मध्ये जर जागा अशी राहिली का नाही तर मग ते आपली कधी काय होतं, चकली टाकताना मग मध्येच तुटते, मग आपल्याला कसं वाटतं मग। त्यामुळं ना पीठ कधी पण दाबून भरायचं। आता ह्या ताटात मी बनवून घेणार आहे। मस्त असे होतात, काटेदार एकदम, हे बघा। आणि झटपट होतात, ज्याला आता कामाला वगैरे सर्व्हिसला वगैरे असतात का नाही, त्यांना वेळ भेटत नाही ना, त्यांच्यासाठी खास आहेत। मैद्याची पण टाकलेली आहे मी, खूप साऱ्या टाकल्यात, भाजणीचे टाकल्यात। छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करून घ्या। दुसरे बनवून घेते तवर काय करायचं, आपण चकल्या पाडसतोर ना तेल गरम करत ठेवायचं, मग तेल चांगलं गरम होतं। 2 बनवून घेतलेल्या आहेत, मी तुम्हाला तळून दाखवते। तेल गरम झालेलं आहे, आपण चकली सोडून घेऊया। आता मी 2च टाकणार आहे। एकदम मस्त असं मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या। हा फेस कमी झाला का नाही मग पलटी करायच्या, लगेच पलटी नाही करायच्या। पलटी करून घेऊया। मस्त होतात एकदम, झटपट करून बघा। फक्त ना जे तांदळाचं पीठ आहे ना ते आपल्या जुन्या तांदळाचं असावं, नवीन तांदळाचं नसावं। ते फक्त पीठ व्यवस्थित असलं की नाही मग चकली 1 नंबर होणार बघा। ह्या साईडनं पण आपण चांगले भाजून घेऊया आणि कडक भाजायचे। तुम्ही काय करायला, असं कमी थोडं भाजल्यागत झालं आणि काढाल का नाही तर नंतर मग काय होतात, त्या 1-2 दिवसाच्या नंतर सॉफ्ट होतात। आणि काय करायचं, थंड झालं की नाही पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या। मग बघा मस्त असा कलर आलेला आहे, असा कलर आला पाहिजे। आता मी काढते बघा। मस्त असं तेलकट वगैरे होत नाही, जास्त तेल वगैरे पीत नाहीत आणि सॉफ्ट होत नाहीत, एकदम कुरकुरीत आणि काटे किती मस्त आलेत बघा। अशा पद्धतीत झटपट होतात। मी अशा पद्धतीत सगळ्या बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।